सर्वप्रथम सचिन वालावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या दीप सचिन या संगीत कार्यक्रमाचा शुभारंभ वेंगुर्ल्याचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांच्यासहित विविध मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आला। त्यानंतर निशाद क्रिएशन गोवा यांच्या दीप सचिन संगीत कार्यक्रमाला सुरुवात झाली। सचिन वालावलकर यांचे कुटुंबीय, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, पत्रकार शेखर सामंत यांच्यासहित विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला। मंत्रालय पातळीवर पाठपुरावा आपण वेगवेगळ्या अनेक विकास कामांना यानंतर शिवसेना महिला संघटना आणि सचिन वालावलकर यांच्या कुटुंबियांच्या वतीनं 50 दिव्यांचा औक्षण वालावलकर यांना करण्यात आलं। तर वेंगुर्ला शिवसेनेच्या वतीनं पुष्पहार घालून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या। तसेच विविध संस्थांच्या वतीनं सचिन वालावलकर यांना वेंगुर्ला रत्न हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आला। यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वालावलकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या। मी 15व्या वर्षाकडे पदार्पण करत असताना माझ्या वेंगुर्ला शहरामध्ये, माझ्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी ज्या पद्धतीनं लोकांच्या करिता काम सुरू केलं आणि मग हे काम सुरू करत असताना सातत्याने या कामाच्या माध्यमातून काय फीडबॅक मिळतो, लोकांच्यासाठी काय काम करत असतं, याच्या करिता जर प्रॅक्टिकलपणे समाजसेवेच्या माध्यमातून काम करायला लागलो, याची खऱ्या अर्थाने सुरुवात माझ्या वेगवेगळ्या कॅम्प येथील स्वामी समर्थांचं जिथे मठ आहे तिथे माझ्या पंजोबांची जिवंत समाधी आहे आणि मग त्या सहवासामध्ये तिथे राहणारे शंकरराव वायगंटर यांच्या सानिध्यामध्ये आजूबाजूच्या स्वामी महाराजांच्या त्या सहवासामध्ये सातत्याने येणारे वेगवेगळ्या पक्षातील नेते मंडळी यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांचं सातत्याने कानावर पडणारे वेगवेगळे विषय आणि मग त्या विषयाच्या माध्यमातून ज्या लोकांना काही गोष्टी कळायला लागल्या आणि मग आपण सुद्धा जनतेच्या सेवेसाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजाची बांधिलकी म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे, हा विचार माझ्या मनामध्ये आला। त्यावेळी खऱ्या अर्थाने आपण जे वयामध्ये प्रवेश करतो आणि कुठेतरी स्थिर होण्याचा मार्ग शोधतो, त्यावेळी अशा पद्धतीची कल्पना डोक्यामध्ये आली आणि ही कल्पना येण्यामागचं एकच कारण होतं की माझ्या आई वडिलांची पुण्य आहे आणि मग कुठेतरी एक सरळ मार्ग मिळाला पाहिजे, याच्यासाठी मी ज्या शोधात होतो। बराच प्रवास आहे, सर्व प्रवास सांगणं शक्य नाही, परंतु आता कुठेतरी आपल्या उपजीविकेचं साधन हे आपल्याला शोधावं लागेल। या अनुषंगाने ज्यावेळी प्रत्येक मनुष्य प्रयत्न करतो त्यावेळी हा मार्ग मला इझी प्राप्त झाला आणि त्याचं कारण होतं माझ्यासोबत ज्या लोकसेवेतून
ज्या लोकांच्या सहवासामध्ये मी सातत्याने येत होतो, ती माझ्या लष्करी आणलेले गुण हे बघून कदाचित माझे मित्र राजन गिरम, संजय पुनाळेकर, अजित धारगळकर, दिनेश कानावडे, सुनील डुबळे आणि आज आपल्यामध्ये नसणारे प्रसन्न उबल, या माझ्या ग्रुपने आम्ही एक व्यवसाय सुरू केला आणि या व्यवसायाच्या माध्यमातून देव जाणून सातत्याने प्रगतीची दिशा मिळू लागली. आणि मग परत एकदा प्रत्येकाला संसाराकडे जायचं असतं, तो मार्ग सुरू झाला. आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळी अशा मार्गावर जातो त्यावेळी खूप काट्याकडून जावं लागतं. हा अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. आणि मग माझ्या सौभाग्यवतीच्या बरोबर संसार करत असताना सातत्याने माझ्यामध्ये असलेले गुण, माझ्यामध्ये असलेला लोकांच्या करता असणारा सेवा करण्याचा जो माझा मानस होता त्याला प्राधान्य देण्यात आलं. आणि मग आयुष्याची सुरुवात ज्या पद्धतीने इतरांची होते ती माझी सुरू झाली. कधी मागे वळून बघितलं नाही. सातत्याने महाराजांच्या पुण्यामुळे वेगवेगळ्या व्यवसायात जिथे हात घाले तिथे परमेश्वराने यश दिलं. आणि मग खऱ्या अर्थाने दीपकबाई सारख्या लोकनेत्याच्या सानिध्यात आलो. आणि आपल्याला सांगायला मला अभिमान वाटतो की सातत्याने त्या वेळच्या कालखंडामध्ये सहकारातील सहकार महर्षी शिवराम जाधव असते, डीबी ढोळ साहेब असते, प्रवीण भोसले साहेब असते, आरबी दळवी साहेब असते, या जिल्ह्याचे पहिले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष. आणि मग सातत्याने या लोकांच्या मध्ये सहभाग, या लोकांच्या मध्ये जाऊन बोलण्याचं, प्रत्यक्ष त्यांच्यासोबत सहवासाचं ज्यावेळी अशा पद्धतीची सुरुवात झाली त्यावेळी खऱ्या अर्थाने परत एकदा आपण लोकांच्या काहीतरी केलं पाहिजे ही भावना मनामध्ये अतिशय दृढ झाली. आणि मग दीपकबाईंच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ज्ञात आहे या वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकल्पांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून चालना मिळाली. आणि मग सातत्याने मंत्रालय प्रवास सुरू झाला. लोकांच्या बद्दल आदर वाटायला लागला. लोक आपल्याला मानतात, लोक आपल्याला आशीर्वाद देतात. ही समज ज्यावेळी यायला लागली त्यावेळी खऱ्या अर्थाने आपण पैशाच्या मागे न जाता आपण लोकांची सेवा केली पाहिजे हे मनामध्ये निश्चय केला. आणि मग दीपकबाईंची जोड असल्यानंतर आणखी काय पाहिजे, अतिशय विनम्र स्वभावाचे, कधीही कोणाशी चिडणं नाही, कधीही कोणाशी रागाने बोलणं नाही, अशा लोकांच्या सहवासामध्ये त्याचबरोबर मी जास्त महत्व दिले ते शिवाजीराव कुबल यांच्या साथीच्या समोर जाण्याचं मला धाडस निर्माण झालं. आणि मग बघता बघता दीपकबाईंच्या माध्यमातून मंत्रालय स्तरावरती सातत्याने वेगवेगळ्या विकासासाठी, वेगवेगळ्या तालुक्याच्या विकासात्मक कामासाठी आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी जी संधी मिळेल त्या संधीचं सोनं करण्यासाठी सातत्याने मी हा प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. आणि हे सर्व करत असताना माझ्या वेगवेगळ्या शहरातील माझे व्यापारी वर्ग असेल, मच्छीमार बांधव असतील, महिला भगिनी असतील, फुलं विकणारी सामान्यातली सामान्य या ठिकाणी स्त्री असेल, माझी भगिनी असेल, त्यांच्याशी सुसंवाद साधू लागला. आणि खऱ्या अर्थाने त्यांचं छोटं मोठं काम हे आपल्या हातून होत आहे, ही एक परमेश्वर सेवा आहे असं मी समजू शकतो. आणि मग हीच खरी ईश्वर सेवा आहे असं मानून मी गेले अनेक वर्ष या सहवासामध्ये, या लोकांच्या प्रेमापोटी सातत्याने या वेगवेगळ्या शहरांमध्ये वावरू लागलो. लोकांचं प्रेमही त्याचप्रमाणे मला मिळू लागलं. खरं तर कोणत्याही पक्षाचा आधार न घेता त्या ठिकाणी बोलणं उचित होणार नाही. खरं तर मला शिवसेना पक्षाच्या माध्यमातून खूप काही ताकद मिळाली. आणि मग खऱ्या अर्थाने मी मंत्रालय स्तरावरती सर्व अधिकारी असतील, माझे पत्रकार बंधू असतील, वेगवेगळे समाजामध्ये काम करणारी सामाजिक बांधिलकी असणारी माणसं असतील, माझ्या सहवासामध्ये आली. त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा होऊ लागली. मग खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने घाटावरती, ज्या पद्धतीने सातारा असेल, सांगली असेल, अन्य भागामध्ये, विदर्भामध्ये ही नेते मंडळी कायम
लोकांच्या सहवासामध्ये, लोकांच्या संपर्कामध्ये असतात आणि मग मंत्रालय स्तरावरती सातत्याने 30 लोक काय येतात आणि 30 लोक कामं करून काय जातात हे मी स्वतः पाहू लागलो आणि ठरवलं जोपर्यंत आपल्यामध्ये ताकद आहे, परमेश्वराचे आशीर्वाद आहेत आणि लोकांचा सहभाग आणि लोकांच्या माध्यमातून जी जी कामं मला करणं शक्य होईल ती कामं मी करू लागलो आणि त्या प्रत्येक कामामध्ये मला यश आलेलं आहे. मी काही फार मोठा नेता नाही, फार मोठा पदाधिकारी नाही. मला आयुष्यामध्ये कधी कोणत्याही निवडणुकीला यापूर्वी उभं राहिलो नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा राहायचं नाही. परंतु माझ्या कुटुंबासोबत मी ज्यावेळी माझ्या मिसेसने मला सांगितलं, मला सुद्धा ह्या गोष्टी अतिशय चांगल्या वाटत आहेत म्हणून तिने सुद्धा लोकांच्या करिता सातत्याने लोक संपर्कात आल्यानंतर लोकांचं काम केल्यानंतर काय समाधान मिळतं म्हणून सेतू सुविधा केंद्र काढलं. सातत्याने गेले 10 ते 15 वर्ष ती घरातील सर्व काम सांभाळून सर्वांच्या सर्व गोष्टी करून त्या सुद्धा कामामध्ये अतिशय गिरेने भाग घेत असतात. त्याबद्दल मला स्वतःला गर्व आहे. वाढदिवस साजरा करणं हे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचं काम नाही. आपण वाढदिवस साजरा करून मोठ्या मोठ्या लोकांना विनाकारण त्रास देण्यासारखं असतं हे आम्ही दुसऱ्यांवर बोलत असतो. परंतु कधी कधी लोकांचा सुद्धा विचार करावा लागतो, लोकांच्या सुद्धा भावना आपल्याला अंगी बाळगाव्या लागतात. त्यांचं असणारं प्रेम सुद्धा आपल्याला नाकारून चालत नाही. म्हणूनच या वेगवेगळ्या शहरामध्ये मी सातत्याने अशा पद्धतीची कामं करत असताना माझ्यासोबत असणारे माझे सर्व सहकारी, त्याच्यामध्ये प्राधान्याने उमेश हिरम असतील, नितीन मांजरेकर असतील, कोणत्याही पक्षाचा उल्लेख न करता राजन गिरब असतील, सुहास गोंडकर असतील, सुरेश दुबळे असतील, सर्वजण महिला वर्ग असेल सातत्याने आमच्याशी संपर्क करतात. दीपकबाईंच्या माध्यमातून वेगवेगळ्या कामांना या वेगवेगळ्या शहरांमधील हॉस्पिटल असेल, अन्य प्रगतीच्या दृष्टिकोनातून काय करता येईल ही सर्व कामं आमच्या सहकार्यामार्फत आम्ही सातत्याने करत असतो. त्यामुळे मला गर्व आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या अनेक माणसांनी मला खऱ्या अर्थाने आज ज्या पद्धतीने आज सकाळी 4:30 वाजल्यापासून लोकांचे सातत्याने फोन येत होते, आपल्याला दीर्घायुष्य लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देत होते, हे पाहून माझं मन फार दळून आलेलं आहे. खरोखरच मी आपल्याला सर्वांना अतिशय प्रामाणिकपणे सांगू इच्छितो, प्रत्येक माणसाने आयुष्यामध्ये जगत असताना काहीतरी लोकांसाठी केलं पाहिजे. प्रत्येक जण आपल्या पद्धतीनं जीवन जगत असताना स्वतः प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीच्या ऍक्टिव्हिटीज करत असतो. परंतु ज्या पद्धतीनं आपल्याला लोकांशी ज्या वेळी जे करता येईल ते स्वतःच्या जे आपण कमवत असतो त्याच्यातून थोडं का होईना लोकांना मदत केली पाहिजे, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभाग घेतला पाहिजे, त्यांची दुःख जाणून घेतली पाहिजे आणि मग खऱ्या अर्थाने आपल्याला समाधान काय ते माझ्यासारख्या कार्यकर्ता सांगू शकतो. म्हणूनच जास्त वेळ घेत नाही. आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रम संपण्याच्या अगोदर सगळ्यांना भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. असं प्रेम आपण सर्वांनी जे दाखवलं त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे, अत्यंत ऋणी आहे. भविष्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं काम करण्यासाठी मी सदा कटिबद्ध राहील अशा ग्रावी या ठिकाणी देतो. आणि कोणत्याही व्यक्तीसोबत, कोणत्याही पदाधिकाऱ्यासोबत, कोणत्याही माणसासोबत वागत असताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर ती मला क्षमा करावी अशा पद्धतीने प्रार्थना करतो. आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा परमेश्वराने याच पद्धतीने काम करण्याची ताकद देवो अशी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मदतीला धावून जाणार सचिनच्या स्वभाव आणि एक आध्यात्मिक वारसा हा सचिनला लाभलेला आहे. सचिनचे आजोबा यांनी स्वामी समर्थांच्या बरोबर काम केलेलं होतं आणि स्वामी समर्थांनी स्वतः त्यांना आत्मलिंग पाठोपा या दिलेल्या होत्या. आज सुद्धा वेगवेगळ्यांचं भाग्य आहे की स्वामी समर्थांच्या स्वतः दिलेले पाठोपा या
वास्तवाला वेगवेगळ्या असतात आणि त्यांचे नेहमी आशीर्वाद हे त्यांच्या बरोबर राहिलेले आहेत. आज सुद्धा त्यांचे वडील हे स्वामी समर्थांच्या दर्शनाला जात असताना अपघातामध्ये स्वामींना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. स्वामींची अशी अखंड कृपा सचिनवर त्यांच्या कुटुंबावर सातत्याने राहावं आणि त्यांच्या अजून खूप सामाजिक कार्य करावं अशी विश्वचरणी प्रार्थना करतो. आणि त्याच्याचबरोबर सचिन वेंगुर्ले पदं घेतलेली नाही आहे, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये राजकारणामध्ये सुद्धा अनेक पुढे करायला हवे अशी विश्वचरणी प्रार्थना करतो. एक चांगला सहकारी मला लाभला याचा मला स्वतःला अभिमान आहे आणि त्यांच्या रूपाने स्वामींचे आशीर्वाद सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचत असतात. म्हणूनच त्यांच्या 50व्या वाढदिवसाला स्वामींची छोटी जाऊन मूर्ती घेऊन आलो नाही, परंतु स्वामींचे आशीर्वाद नेहमी त्याला त्यांच्या कुटुंबाला लावून राहावं. त्यांचा अतिशय चांगला असा परिवार आहे, 2 मुली आहेत, त्यांचं खूप प्रेम आपल्या वडिलांवर आहे, त्यांचं सुद्धा खूप उत्कर्ष व्हावा अशी मी ईश्वरासाठी प्रार्थना करतो. आणि विशेषतः पदं मिळण्यापेक्षा रेग्युलेटर स्वतः त्या ठिकाणी सेवा होणं हे महत्त्वाचं असतं आणि म्हणून स्वामींचे मिळालेले त्यांचे आशीर्वाद हे त्यांच्यापासून सातत्याने लोकांना सेवेच्या रूपाने पोहोचत राहावं अशी मी सर्व वेंगुर्लेकरांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.